MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 8412 93 71 65। मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आता एक सूचक ट्विट केलाय। अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा वही बनेगा जो हकदार होगा असं म्हणत संदीप देशपांडे यांनी ट्विट करत एक फोटोही पोस्ट केलाय। महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय। शिवसेनेच्या शिंदे गटानं भाजपासोबत सत्ता स्थापन केल्यानंतर आता शिवसेना नक्की उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय। याच पार्श्वभूमीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलेल्या या ट्विटचे अनेक अर्थ आता राजकीय जाणकारांकडून काढले जात आहेत। त्यांनी ट्विट केलंय की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा वही बनेगा जो हकदार होगा। त्यांच्या या ट्विटनंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या असून या ट्विटवर नेटकऱ्यांकडून असंख्य कमेंट केल्या जात आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।